आज ना सकाळी ना मला उठायला उशीर झाला, पण टिफिनसाठी काय बनवावा हा प्रश्नच होता. तर होत्या थोड्याशा भेंड्या, म्हणून म्हटलं चला मसाला भेंडी चमचमीत झणझणीत अशी बनवायची. खूप कमी वेळामध्ये इतकी छान चटपटीत अशी ही मसाला भेंडी बनवली जाते. तुम्ही एकदा नक्की ही ट्राय करा भाजी. खूप भारी लागती, चवदार लागते आणि टेस्टी पण खूप आहे. खाता क्षणी भूक वाढेल इतकी मस्त लागती. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे बघू शकता, अगदी सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. खूप कमी साहित्य लागणार आहे. इकडे एक मोठं बटाटं छान अशी सोलून स्वच्छ धुवून बारीक बारीक तुकडे पातळ काप करायचे. त्यानंतर इकडे एक मोठा कांदा चिरून घेतलाय, एक टमाटर बारीक आणि कढीपत्त्याची पानं घेतले आणि हे थोड्याशा भेंड्या. म्हणजे कसं आपल्याला टिफिनला बनायचं, टिफिनला काय भाजी आपल्याला थोडीच लागते, त्यामुळे मी थोड्याशा भेंड्या कट करून घेतल्यात. मोठ्या मोठ्या साईजनी घेतल्यात, बारीक नाही करायचं जास्त. पॅन तापत ठेवलेला आहे. इकडे मी अगदी अर्धा चमचा, जो आपला पोह्याचा चमचा असतो ना, अर्धा चमचा तेल टाकायचं. अजिबात जास्त टाकायचं नाही, फक्त थोडासा तेलकटपणा येण्यासाठी. आणि ही भेंडी जी आहे ना आपण भाजून घ्यायची. तर भेंडीचे खूप प्रकार बनवले जातात. भरलेली भेंडी आहे, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे वगैरे टाकून अशी सुद्धा बनवली जाते. पण ही मसाला भेंडी ना, म्हणजे आपण याला आलू भेंडीसुद्धा बोलू शकतो. ही इतकी मस्त लागते खाता वेळेस ना, एक वेगळा छान फ्लेवर येतो याचा खातानी. तर आता भाजून घ्यायची अशी ही भेंडी. हे असं भाजल्यामुळं काय होतं ना, ह्याच्यामधला चिकटपणा नाहीसा होतो आणि भेंडी मोकळी सुटसुटीत होते. तर मी सगळे भाजून घेतली. जास्त भाजून नाही घ्यायची, थोडासा शेक द्यायचा. हे बघा, तेल आपण जास्त वापरलेलंच नाही आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकायचं भाजीपुरतं. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायचे, एक अर्धा चमचा जिरे टाकायचे. इकडे मी अर्धा चमचा जिरे टाकते. हे बघा, जिरे टाकायचे आपल्या फोडणीसाठी. जिरेने सुद्धा छान टेस्ट येते. आणि लगेचच आपण एक बारीक चिरलेला कांदा आणि टमाटरसुद्धा इथे ॲड करून घ्यायचं आहे. हे बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेलं टमाटर, छोटंवाला टमाटर घेतलं आहे. आणि याला जरा परतून घ्यायचं, जिऱ्यासोबत असं गरम तेलामध्ये परतून घ्यायचं. जोपर्यंत ह्याचा कच्चापणा दूर होत नाही तोपर्यंत याला फ्राय करायचं. रात्री कधी उशीर झाला किंवा सकाळी घाई झाली, अशा टायमाला ना टिफिनला तरी स्पेशली तुम्हाला ही अशी भाजी खूप मस्त वाटेल. म्हणजे खूप कमी वेळ जरी असला ना बाहेर निघायला, तरीसुद्धा तुम्ही अशा टायमाला ही भाजी बनवू शकता. आता हे थोडंसं परतून झालं कांदा टमाटर, की याच्यामध्ये अगदी थोडासा मसाला वापरला आहे. जास्त स्पायसी करायचं नाही, कारण आपल्याला टिफिनसाठी भाजी बनवायची, म्हणून सगळ्या गोष्टी मापात टाकायच्या. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा इकडे आपण टाकणार आहोत धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं कांदा टमाट्यामध्ये. तेल आपण जास्त वापरलेलं नाही, बघू शकता तुम्ही. आणि जर वाटलंच म्हणजे सुकं सुकं वाटलं, तेल थोडं कमी वाटलं, तर थोडंसं पळीने टाकून घ्यायचं. आता हे बघा, हे मसाला परतून घेतले सगळे कांदा टमाट्यामध्ये. आता हे बटाट्याचे जे आपण पातळ काप केलेत ना छोटे छोटे तुकडे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मसाल्याची छानपैकी कोटिंग करून घ्यायची. काय होतं, भेंडी इतकी नरम सॉफ्ट असते, एका सेकंडमध्ये शिजली जाते. त्यामुळं काय होतं, आणि बटाटे कच्चे असल्यामुळं त्याला थोडासा वेळ लागतो. मग भेंडीसोबत न टाकता हे असं सुरुवातीला थोडंसं बटाट्याला तेलामध्ये असं मसाल्यामध्ये फ्राय केलं ना, मग याच्यामधला कच्चापणा नाहीसा होतो आणि नरम सॉफ्ट बटाटे होऊन जातात. आणि मग भेंडीसोबत उरलेले मग शिजले जातात. हे बघू शकता, असं 1-2 मिनटं याला मंद आचेवर वाफ द्यायची. म्हणजे कसं होतं, मसाल्याची पण छान कोटिंग लागते बटाट्याला, एक वेगळा फ्लेवर येतो मग खाता वेळेस. आणि नरम सॉफ्ट आपले बटाटे थोडेसे करून घ्यायचे. हवं तर मग काय करायचं, बटाटे थोडेसे उकळून घ्यायचे, म्हणजे असे बोटाने दाबता येईल ना एवढे उकळून घ्यायचे. हे बघा, चांगलं तेल सुटलेलं आहे. आणि ह्या स्टेजवर मग आता आपण भेंडी टाकून घ्यायची, कारण की बटाटे आपले नरम पडलेले आहेत. आता उरलेल्या बटाट्यातला कच्चापणा जो आहे ना, तो भेंडीसोबत शिजला जाईल. हे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याची कोटिंग लागली आहे भेंडीला, बटाट्याला छानपैकी.
आणि सुंदर अशी खमंग टेस्टी भाजी ही लागते. मी इथे मिठाचा वापर केला नाही, मीठ मी नंतरून टाकणार आहे. त्याला झाकण ठेवते आणि वाफ देते. थोडा वेळ झाला की चेक करायचं, 1-2 मिनिटांनी चेक करायचं. बघू शकता अगदी मंद आचेवर ठेवला आहे, थोड्याशा वाफा निघत आहेत. हे बघा छान अशी मोकळी सुटसुटीत ही भेंडी तयार व्हायला लागली. आणि आता मी ह्या स्टेजवर मीठ टाकते. हे असं नंतरून थोड्या वेळाने तुम्ही मीठ टाका, डायरेक्ट मीठ टाकायचं नाही मसाल्यासोबत. हे असं थोड्या वेळाने जर मीठ टाकलं ना, लगेच मिठाचं कसं पाणी सुटतं कुठल्याही भाजीला, त्यामुळं काय होतं लगेच भेंडीमध्ये ना बघू शकता तुम्ही मोकळापणा तयार झालेला आहे. मीठ टाकल्या क्षणी सुटसुटीत होती भेंडी. ह्या ट्रिकने भेंडी बनवत असताना तर मीठ आहे ना थोडा वेळाने टाका. आता हे मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे आलू भेंडीमध्ये आणि परत एकदा झाकण ठेवायचं आणि फक्त अर्धा 1 मिनटं द्यायचं. अर्धा 1 मिनटं झाला की आपण चेक करायचं. हे बघू शकता चांगली आता वाफा निघलेल्या आहेत आणि मस्तपैकी आपली ही चमचमीत झणझणीत अशी ही चटपटीत अशी भेंडी मसाला आलू मसाला तयार झालेला आहे. तर बघू शकता किती छान अशी ही दिसायला लागली आपली ही भेंडी. हे अशा प्रकारे भेंडी ट्राय करा. आता थंड करते आणि मग आपण याला सर्व करूया. टिफिनसाठी खूप भारी वाटणार आहे तुम्हाला. खाता वेळेस पोट भरून तुम्ही टिफिन खाता तर नक्की घेऊन जा तुम्ही. तर झाकण ठेवते आणि थंड करते. बघा झाकण काढले, उरलेल्या वाफा राहिल्यात, गॅस बंद केलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते. बघू शकता किती मोकळी सुटसुटीत असा एक तुकडा भेंडीचा पडला जातोय, कुठेही चिटकत नाही आहे, एकदम सुटसुटीत झालेत. बटाटे पण छान असे नरम सॉफ्ट शिजलेले आहेत. तर भारी वाटते अशी भेंडी. ह्या स्टेजवर ह्याच टाईपमध्ये ना तुम्ही आलू शिमला मिरचीसुद्धा करू शकता, मेथी आलूसुद्धा अशी तुम्ही बनवू शकता. तर चला आपण प्लेटमध्ये सर्व करूया. ते हे बघा गरमागरम चटपटीत मसालेदार अशी ही आलू भेंडी तयार केलेली आहे मी टिफिनसाठी. सकाळ किंवा तुम्हाला कधीही घाई झाली ना तर अशा वेळी ना तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. मला खात्री तुम्ही आवडीने खाताना ही भाजी इतकी छान लागते. रोटीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते, भूक वाढते आणि खाता क्षणी तारीफ नक्की होईल. हे बघा मस्त नरम अशी गाळ भेंडी आपली शिजून निघलेली आहे. तर चटपटीत मसालेदार भेंडी तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच रेसिपीसोबत.